लेने के लिए जा रहा है ना. त्याच्यात ते जाणटेलं आहेस ना मग कॅप्टन. सगळ्यांनी घेतल्या घेतल्या सगळ्या नाळीकडे पण दिसता नाही नाही कोणाला बोलली अरे गेली भाई गया. गेली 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 आता गेली. सगळ्यांनी केलं खाल्लं. का बस हाँ सब के लिए बोलिए. बाहर जाए अच्छा और क्या रात को क्या